आपल्या दैनंदिन जीवनात ताणतणाव अधिक निर्माण झाले. माणूस अपेक्षित गोष्टी घडून येण्यासाठी धडपडतो आहे. त्या विचारात त्याच्या चेहऱ्यावर सतत चिंता उमटलेली असते. या जीवघेण्या जगात त्याचे हसणे फार कमी झाले. जीवनाकडे मौजमस्ती म्हणून पाहावे असे सुखद क्षण त्याच्या वाट्याला फार कमी येतात. सभोवतीचे वातावरणही गोंधळाने भरले असल्याने त्याला कुठे थांबून मन हलकं करणेही शक्य नसते. पण कधीकधी त्याच्या आयुष्यात त्याचा आनंद फुलवणारे क्षण त्याच्या वाट्याला आले की सहजपणे तो हसून जातो. कधीतरी गमती करतो. अशा हसून मन मोकळे करणाऱ्या व्यक्तीचे दर्शन हसलेला बाप या कवितेत डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी घडविले आहे. ऐकूया कविता हसलेला बाप. सूर्य बुडाल्यावर बाप घरी आला. एक पाय दारात आणि एक घरात. तेवढ्यात आईने विचारले, एवढा उशीर का झाला? बाप थोडा थांबला आणि तिच्याकडे पाहून हसला. आईला त्याचा अर्थ नाही कळला. मग बाप म्हणाला, आईला त्याचा अर्थ नाही कळला. मग बाप म्हणाला, तुझी सवत भेटली आणि गळ्यातच पडली. येऊच देत नव्हती. हात माझा धरला. विनंती करून म्हटलं तिला, जाऊ दे मला. ताप डोक्याला उत्तर द्यावे लागेल बायकोला. ताप डोक्याला उत्तर द्यावे लागेल बायकोला. स्वतःच्या जोकवर स्वतः हसून आईला चिडवले. खरे वाटून तिने डोळे ताणले. बापाचे 12 वाजले. मग सकाळीच आले असते, आईने म्हटले. नाकावर तिच्या रागाचे शिंतोडे दिसले. बापाने स्मित करून आईच्या हातात गिफ्ट दिले. तिच्या मनात लड्डू फुटले. डोळे मोहक केले. तिच्या मनात लड्डू फुटले. डोळे मोहक केले. बापाला प्रमोशन मिळाले म्हणून पेढे आणले. आनंदी बापाच्या डोळ्यात फार प्रेम दाटले. आईला सरप्राईज देताना बारीक हसले. बाहेर जेवायला नेले. बिल देताना खुश वाटले. बाहेर जेवायला नेले. बिल देताना खुश वाटले. आईने छान जादू केली. बापाची रात्र चांगली गेली. बापाला सकाळ प्रसन्न वाटली. बारीक हसून ऑफिसची वाट धरली. संध्याकाळी थकून आल्यावरही बापाने हसून आईची कामं केली. जोडी त्यांची लाख मोलाची वाटली. त्रासाची गोष्टही हसण्यावर नेली. त्रासाची गोष्टही हसण्यावर नेली. मुलांच्या वाढदिवसाला केक कापताना, आईला साडी गिफ्ट देताना बापाच्या चेहऱ्यावर हसू दिसले. बापाने मुलांचे यश पाहून आनंदात गाणे गुणगुणले. मुलीला मनासारखे स्थळ मिळाले. हसून देवाला हात जोडले. मुलीला मनासारखे स्थळ मिळाले. हसून देवाला हात जोडले. मित्राच्या वाढदिवसाला बाप सहकुटुंब गेला. केक भरवताना गालाला लावला. त्याचा तोच हसला. मित्रानेही केक घेतला आणि बापाच्या तोंडाला चोपडला. फिट्टमफाट झाले. सगळेच हसले. बापालाही हसू आले. फिट्टमफाट झाले. सगळेच हसले. बापालाही हसू आले. 4 चौघात बापाची स्तुती. बापाने हसून केली मस्ती. नाव ठेवले कोणी कोणाला, तर बाप खळखळून हसला. हसायला पैसे लागत नसतात. दात मात्र पिवळे दिसतात. कोण सांगेल कोणाला, बाप हसतो तरी कशाला? कोण सांगेल कोणाला, बाप हसतो तरी कशाला? आनंदाचे क्षण वेचताना
बापाचे हाल झाले, तरी त्याने हसत हसत दुःख तोलून धरले. बायको मुलांच्या चेहऱ्यावर सुखाच्या कळ्या उमलताना पाहिले. बापाने मनातल्या मनात हसून घेतले, पण कोणालाच दिसूनही दिले. बापाने मनातल्या मनात हसून घेतले, पण कोणालाच दिसूनही दिले.